तर मंडळींनो, शुभ सकाळ. तुमचं स्वागत आहे कोकणी चॅनल डेली ब्लॉगमध्ये. तर आईने बनवला मस्त पैकी गोड गोड शिरा. शिरा आहे भाई, शिरा. अरे शिरा आहे यार, गरम गरम मस्त. गोड गोड शिरा. काजू बदाम संपून टाकले, ह्याच्यात टाकायला नाही ठेवलेस. तर मस्त पैकी शिरा राव आणि ऑफिसला जाऊ. ऑफिसवरनं आल्या भेटो. तू काय हवा खातेस? ते काय तोंडाने वागायला ते की नाकान? ते काय आहे? नेमकं नाकान, कुठे नाकान. गेलं? कान तोडलेलं आहे ते आणले कोणाचे तरी उचलून. हे कोणाच आणलीस तू? हे माझं आहे बोल, माझं आहे बोलल. तर चला निर्मा गरम शिरा खाऊया आणि ऑफिसला जागा संध्याकाळी भेटूया. ओके हा, चल पाहू एक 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 एक. कालचा ब्लॉग नाही, आजचा ब्लॉग असेल आपला, तो उद्या येईल. तोपर्यंत शॉर्ट्स बघा. आणि हे बघा, यांनी शिरा घेतलाय, खात नाहीये. चल संध्याकाळी भेटूया. गरम होऊ दे, नाही थंड होऊ दे. मटण जाऊया. मम्मी जाईल मठात आरतीला. तू पण चलाच पाय पडायला. आम्ही आमच्या येण्यावर आहे. तर मित्रांनो, हा बघा तिकडे बघ, तिकडे बघ. जा, बोल नको माझ्यासमोर. तर ऑफिसवरनं आलोय आणि बघा हे आले घरी. हाय हाय. ऋतूला घरी, याला घरी पाठवा. पिल्लू बाय. तू जा ना घरी, जा ना घरी. हे बंद कर ना, आवाज येतोय ना माझ्या व्हिडिओ मध्ये. तर मित्रांनो, मम्मी इकडे बनवते मस्त पैकी बटाट्याची भाजी आणि इकडे दह्याची कढी. वा, आपण पण बनवू. तर मस्त पैकी इकडे जेवण होतंय, कढी आणि बटाट्याची भाजी. आणि इकडे चाललेत मोबाईल आहे बघा. हे दोघं पण मामीने घेतलाय म्हणून याने पण मोबाईल घेतलाय. हा पिल्लू, पिल्लू. ती बघा बोलते मामी, तू मोबाईल ठेव ना. चल आपण कॅडबरी आणायला जाऊया. चल चल आपण चल ग्राउंडला जाऊया खालच्या. चला चला खालच्या. तू उठ आणि निघ ना. निघ ना घरी. माझ्या व्हिडिओत आवाज येतोय ना यार, आवाज कमी कर ना यार. ते चला गाईड बघूया आता याला. चल आपण शूट करूया. चल आपण शूट करूया. आवाज कमी कर ना यार, आवाज कमी कर लोक, नाही तर मी बंद करेन बघ, वायफायच बंद करून टाकेन. हा हे बघ, चल आपण व्हिडिओ शूट करूया. चल करूया. नाही मग माझ्यासोबत बोल नको, मी आता ग्राउंडला जातो क्रिकेट खेळायला. काय इकडे माझ्याशी बोल, माझ्या मुलगी सारखा रुसतो बघा. बोल ना, बोल नाही. हे बोल नाही, तुझा बोल नाही. लात नाही मारायची. नाही कुठे तुझ्याकडे 10 तास? तुझ्याकडे काय नाही. चल, काय नाही तुझ्याकडे. चल तुझ्या ना माहितीये, मोठा मामी आले तर मामीच्या लाडात जायचं तिकडे. डायमंड नका, डायमंड बघू. ओ वाह, कितने प्राइस का है डायमंड? ए वाह, हा बघा लात मारतो. हा बघा, याला ना तुम्ही बघूच नका. बघा मोठा मामीच्या लाडात आलाय. हा बघ कसा लाडात आलाय. हा बघ लाडात आलाय. हा बघ मामीच्या लाडात आलाय. जा ठीक आहे, मी जातो बा आता मैदानात. दिवूला घेऊन चाललं क्रिकेट खेळायला. दिवूला ठीक आहे, नाही नेणार तुला. जा, त्याला न्यायचीच नाही आपण. चल, लात मारतो. थांबा गाई, त्याला ऑफ कॅमेरा जरा पटके देऊ द्या मला. थांबा, कॅमेरा बंद करून थांबा. माझ्या घरातल्या, आमच्या घरातला हिरो बघा. उघडा आहे बघा, उघडा गाईच बघा, उघडा. ए हिरो इकडे ना, हिरो. ए हिरो, कोण आहेस तू? कोण आहेस? पडशील, टेबल आहे तिथे. पिलो, अय्या हे का आणलेस ग ऋतू? हे काय पाहिजे? वा वा, किती भारी लागते रे. वाव, एक नंबर, एक नंबर गाईच. लपलाय.
हिरो नाही यालाय पळाला. तर मित्रांनो आजचा ब्लॉग झालाय बायको आली. तर कसा वाटला आजचा ब्लॉग? लय मस्ती झाली शिवसोबत. तर पण मला तर हे करून टाकायचं. हिचा बदला घेतलाय. एवढ्या दिवसाचा बदला त्यांनी कम्प्लीट केलाय. आता उद्या अजून काही खरं नाही इथं. सुट्टी आहे म्हणून ठीक आहे, नाही तर उद्या अजून एक दिवस आहे. गाडी पण इथं टाकून गेलाय बघा. गेला कसं काय घरी? असं गेलं असेल तर गेलं तिथं तो. तर झोपून देणार नाही. तर आजचा ब्लॉग पुढे येईन. कसा वाटला कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटू आपण उद्या. शुभरात्री. काळजी घ्या.